नागरी पुरवण सोसायटी फायद्यांत हाडपा खातीर सोसायटीवाल्यांक कमिशनाचो हुस्को सोडून सामान विकपाचेर चड भर दिवंक जाय असो सल्लो हे वेवस्थेचो नियाळ घेवपी न्यायाधीश डी.पी. वाधवान दिला. सोसायटीवाल्यांच्यो कागाळी कळोवच्यो म्हूण तालुका मामलेदाराचे कचेरेक एक रजिस्टर दवरपाचें नागरी पुरवण खात्यान थारायलां. सोसायटी वरवीं काळो धंदो चल्ला म्हणपाचें न्यायाधीश वाधवान उलोवन दाखयलें. सर ये फेयर प्राइस शॉप वाले बोल रहे थे कि उनका कमीशन बढ़ा दो, कमीशन ऑलमोस्ट कितना बढ़ा दे, जो हमने पूछा उनसे वो जवाब नहीं देते। बढ़ाने में भी उसकी चोरी इसी करें। वजह से पीछे रह रहे हैं कि फेयर प्राइस चेंज। कमीशन से कुछ नहीं होगा, इनको और सामान बेचना पड़ेगा। दुकानदार बाजार में बेचेगा मार्केट में, उसको 1 किलो में चलिए 10 रुपये फायदा पहुंचता है, तो उसको उसमें लाभ है, या वो टूथपेस्ट बेचने में लाभ है। सब स्टेट्स में ऐसे ही हाल है, ठीक है। 19-20 का फर्क हो सकता है, लेकिन डाइवर्शन तो बड़ी भारी है, ब्लैक मार्केट हो रही है। उसके बिना एफपीएस दुकान नहीं चला सकता। ऑनेस्टली हम कोर्ट से कह रहे हैं कि दुकान उसी को दो जिसके किराना की दुकान चल रही है, उसके साथ ये भी चल पड़ेगा। अभी हम कल मीटिंग भी करेंगे, पेपर इकट्ठे कर रहे हैं, इनके रिकॉर्ड पे देखेंगे, हमारी टीम फाइलें देखेंगी इनकी, उसके बाद हम रिपोर्ट बनाते हैं, वो हम कोर्ट को सबमिट करेंगे। एक फेयर प्राइसचो लोन जे हांव आतां चलयता न्ही, म्हाज्या फॅमिलीचो, म्हाज्या हेल्थाचो सगळें जावपाक जाय. म्हणून सरान कितके पयशे फेयर प्राइसचो लोन 10,000 तरी आमकां मेळूं जाय. कित्याक जायना, सगळी म्हारगाय आसा. मैं आपको टन में बता देता हूँ कि 15 पैसे इट्स वेरी मच स्मॉल टू कैलकुलेट। यहाँ पर कैलकुलेट भी नहीं करना पड़ेगा। तो 1 टन के हिसाब से मैं बता रहा हूँ, 1 टन में अगर 1 टन चावल बेचे हम तो अराउंड 150 रुपीज 1 टन के ऊपर मिलता है हमें। 150 रुपीज ऑन 1 टन फॉर द फेयर प्राइस शॉप ओनर। सरकारी नोकऱ्यां खातीर कोंकणीत तोंडी मुलाखती घेवच्यो अशी मागणी दक्षिण गोंयचो खासदार फ्रांसीस सार्दिनान केल्या. शाळांक माध्यम थारावंक सरकारान वर्सभराची मुजत दिवची अशेंय ताणें सुचयलां. पर्रीकार सरकाराचे पयले 100 दिसांत गुन्यांवाची हाफ सेंच्युरी नोंद जाली म्हणूनय सार्दिनान तोमडो मारलो. तो मिडिया कडेन उलयतालो. In the interest of the sons of the soil, I would be happy if all interviews are orally taken in Konkani, because even those who study in English, as somebody said, all of them they know Konkani to speak, and they also know to write Konkani or Marathi, and if they have not made compulsory from either whatever it is, 3rd standard or 5th standard, they should make Konkani or Marathi compulsory till SSC, so that people know to read and write Konkani and Marathi. That only 127 schools who had shifted to English earlier, during the last government, and maybe they had not got the grants, they will get. Again, my request is to the government that one more year they should keep it open for the managements to choose in the interest of the Goan school children and their parents. Honor of saying that so many of this, at least 50 cases of dacoity, looting, desecration, they have crossed half century within those 100 days. After that, their movements have to be totally monitored. And if they are anti-people, surely they should be banned. क्रीम व्हॅली या फोंडेच्या आयस्क्रीम पार्लरांत घाणयारे प्रकार चलिल्ल्यान तो पार्लर फूड अँड ड्रग्स खात्यान बंद उडयला. ह्या पार्लरांत चलिल्ल्या प्रकाराची कोणे तरी सीडी करून खात्याक धाडिल्ल्यान फूड अँड ड्रग्स खात्यान पळोवणी करून ही कारवाय केली. तो लोकांच्या जिवाशी खेळटा तो ओनर आसा तो, आनी खरें म्हणजे हेका एक ताबडतोब क्रिमिनल केस रजिस्टर करून खंय तरी ताका अडकून दवरुपाक जाय. ही घटना घडलेली आसा, ही अत्यंत गंभीरतेची अशी आसा. कित्याक लागून जे आयस्क्रीम पार्लर जे आसा तितून कांयशे कितलेशे लोक आपल्या पोटांक अन्न जावं खावपाची चीज आसता, वस्तू आसा, आनी ह्यो वस्तूक जर अशी ह्या लोकांनी अशें हें केलें जाल्यार पळयत जाल्यार अशें दिसता हेंचेर खरें एक गंभीरतेन हेंचेर लक्ष आपल्या आरोग्य खात्यान जावं कोणे घेवपाक जाय, पुलीस डिपार्टमेंटान तरी घेवपाक जाय. फुडलें एक्शन तेंच आमी घेतलें की ताजी प्रेमायसीस आमी सस्पेंड केलें. ही इज नॉट अलाउड टू ऑपरेट.
and he has been directed to submit rectify all the defects which are observed for sanitation, and only when his premises is found fully complying to sanitation and hygienic, we will allow him to recommence. नामनेचो मराठी साहित्यीक पुशी नार्वेकाराक कोकण मराठी परिशदेचो कालिदास पुरस्कार भेटोवन भोवमान केलो. कला अकादमीचो अध्यक्ष आमदार विष्णू सुर्या वाघान हो पुरस्कार भेटयलो. तरणाट्या साहित्यिकांक उर्ब दिवपा खातीर आनीक 2 पुरस्कार दिवपाची घोशणा परिशदेचो अध्यक्ष रमाकांत खलपान केले. मला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला असता तर जेवढा आनंद झाला असता तेवढाच आनंद किंबहुना त्याहूनही जास्त आनंद एका महाकवीच्या नावाने मिळणारा हा पुरस्कार स्वीकारताना मला आनंद होत आहे. की ज्या काळामध्ये पुशी नार्वेकर यांनी लेखन केलं, दादानी तसे अनेक टक्के टोणपे खाल्लेले आहेत, पण तरीही खूप रतस्थपणे त्यांनी लेखन केलेलं आहे. उपमास द्यायची झाली तर सभोवती अनंत वादळं असतानाही, प्रचंड सोसाट्याचा वारा वाहत असतानाही गाभाऱ्यातला लांबण दिवा आपल्या अंतस्थ वृत्तीने जसा शांतपणे जळत राहतो, त्याप्रमाणे गोमंतकात इतकी सगळी स्थित्यंतर होत असतानाही सातत्यानं जवळजवळ 5 दशकाहून अधिक काळ हे दादांनी लेखन केलेलं आहे. शाळा काळा कॉलेजामधून तयार होत पुढे येत आहे, त्याला उत्तेजन दिलं पाहिजे. आणि ह्या दोन्ही पिढ्यामध्ये जी मधली पिढी आहे तरुणांची, अजून प्रस्थापित झालेले नाहीत पण नवोदितही नाहीत, अशी जी पिढी आहे त्यांच्यापैकी एखादा सत्कारही झाला पाहिजे, त्यांनाही उत्तेजन दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे विचार करतो की जमलं तर आणखी 2 पुरस्कार या कोकण मराठी परिषदेच्या मार्फत या कालिदास पुरस्काराला जोडूनच सुरू करावे. आता घेऊ एक व्यावसायिक विसव.